अरे आत्ताच बाहेर जाऊन आलो आणि सर्दी खोकला चालू झाला, असं तुमच्यासोबत पण घडतंय का? तर हे का होतंय आणि याच्यात आपल्याला काय घरगुती उपाय करता येईल हेच बघूया. पहिली गोष्ट, हे का घडतंय? तर आता जे आपलं ट्रॅव्हलिंगचा मोड आहे, मोस्टली प्लेन, एसी ट्रेन, बस किंवा मग कार, तर याच्यात क्लोज्ड एसी सिस्टम्स असतात, ज्याच्यात हवा रिसर्क्युलेट होते आणि कोणालाही सर्दी खोकला असला तर तो व्हायरल सर्दी खोकला बाकीच्यांनाही ते क्लोज सर्क्युलेशनमुळे पसरतो आणि व्हायरल इन्फेक्शन होतं, त्याच्याने सर्दी खोकला चालू होतोय. याच्यात आता आपण हे बघूया की त्याचा घरगुती उपाय काय करता येईल. तर पहिली गोष्ट, गरम पाण्याची वाफ सकाळ संध्याकाळ घ्या. गरम पाण्याच्या मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करा. पितांना कोमट पाणीच प्या. थंड आणि तेलकट पदार्थ अवॉइड करा. धन्यवाद.